रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा। जयघोष भारताचा आसमंती घुमावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा। भारताच्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळ सारख्या स्मार्ट शहरामध्ये। रेडी पोझिशन मध्ये फ्लॅट्स उपलब्ध। पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ। संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181।